सो बघा, सुरुवातीपासून आपण काय बघितलं, जिओ इन्फॉर्मेटिक्स म्हणजे काय, नॅनो मटेरियल, प्रिसिजन अग्रिकल्चर, प्रिसिजन अग्रिकल्चर, ट्रेडिशनल फार्मिंग, प्रिसिजन फार्मिंग मधला डिफरन्स कन्सेप्ट, त्याच्या हे सहा कंपोनंट आर एस, जी आय एस, जी पी एस, एस टी, एम वाय एम आणि व्ही आर टी. प्रिसिजन अग्रिकल्चर म्हणजे काय, प्रिसिजन फार्मिंग सिस्टीम म्हणजे काय, याला साईट स्पेसिफिक क्रॉप मॅनेजमेंट सुद्धा म्हटलं जातं, त्याचा लॉंग फॉर्म. त्याच्यानंतर हे प्रिसिजन फार्मिंग म्हणजे काय अगेन आपण बघितलं. त्याच्यानंतर टूल्स आणि टेक्निक कुठल्या वापरल्या जातात, त्याच्यामध्ये जी पी एस आपण बघितला, ठीक आहे. त्याच्यानंतर सेन्सर टेक्नॉलॉजी म्हणजे रिमोट सेन्सिंग आपण बघितली, देन जी आय एस आपण बघितला, देन व्ही आर टी आपण बघितली, आणि ग्रेनिल्ड मॉनिटर्स आपण बघितले. अगेन प्रिसिजन फार्मिंग इंडियन अग्रिकल्चरमध्ये का महत्वाचे, प्रॅक्टिकल प्रॉब्लेम काय ते बघितले. अगेन जिओ इन्फॉर्मेटिक्स आपण डबल स्टार्ट केली, त्याच्यामध्ये डेफिनेशन, ऍप्लिकेशन, ॲग्रो जिओ इन्फॉर्मेशन म्हणजे काय, जिओ इन्फॉर्मेटिक्सचे कन्सेप्ट, टूल आणि प्रिन्सिपल आपण ह्याच्यामध्ये बघितले. त्याच्यामध्ये सहा आपण प्रिन्सिपल बघितले, कॅटोग्राफिक जे मॅप, मॅप डिझाईन दाखवतात, रिमोट सेन्सिंग म्हणजे जो डाटा सेन्स करतात, फोटोग्रामेट्रिक म्हणजे जे आपल्याला एरियल फोटोग्राफ, सॅटेलाइट इमेजरीज देतात, सर्व्हिंग प्रिन्सिपल्स, जीपीएस म्हणजे काय लोकेशन सांगते, जीआयएस म्हणजे काय डाटा कलेक्ट, मॅनेज, अनालाइज, इंटरप्रिटेड करते, आणि ऑटोमेटेड डाटा कॅप्चर सिस्टीम आपण बघितले. आणि जिओ इन्फॉर्मेटिक्सचा अग्रिकल्चरमध्ये काय रिलेव्हन्स आहे आपण बघितलं. अगेन आपण आर एस डिटेलमध्ये बघितला, अगेन जी आय एस आपण डिटेलमध्ये बघितलं, त्याचे कंपोनंट बघितले, त्याच्या तीन सबसिस्टीम बघितल्या, ठीक आहे. अगेन आपण जी पी एस बघितलं, आणि जस्ट आपण जिओ इन्फॉर्मेटिक्स आणि प्रिसिजन अग्रिकल्चरचा काय संबंध आहे हे जस्ट आपण आत्ता बघितलं. सो नेक्स्ट आपलं क्रॉप डिस्क्रिमिनेशन आपलं चालू होतं.